हरिओम श्रीराम अंबज्ञ। मी डॉक्टर कौशल्यावीरा सुभाषिंह चौगुले, कोथली उपासना केंद्र, तालुका पन्हाळा, जिल्हा कोल्हापूर। मी बापूंच्याकडे 2018 जॉईन झाले, म्हणजे येते बापू आणि अनुभव तर खूप देतात बापू आपल्याला, पण त्यातला एक असा हृदयस्पर्शी अनुभव मला आज शेअर करायचा आहे माझ्या बाबतीतला। माझे मिस्टर आणि मी, आम्ही दोघं पण डॉक्टर आहोत आणि आमचं क्लिनिक आहे कोथलीमध्ये एक छोटंसं। तर माझे मिस्टर 2010 बापूंकडे यायचे, पण मी 2010-18 ह्या 8 बापूंकडे नव्हते येत। म्हणजे माझा तेवढा हे नव्हता, विश्वास नव्हता म्हणा किंवा काही, किंवा माझं प्रारब्ध असेल म्हणा की मला तेवढे दिवस बापूंच्यापासून दूर राहायचं होतं, असं माझं बॅडलक होतं ते खरं तर। आणि मी त्या 8 बापूंकडे नव्हते, त्यामुळे मी बापूंच्या लीला, बापूंचे अनुभव किंवा बापू हे असे काहीच जाणून घेत नव्हते। पण माझे सर म्हणजे खूप छान भक्त होते बापूंचे, त्यांनी खूप बिलीव करायचे बापूंच्यावर। तर असाच एक अनुभव आहे माझ्या लहान मुलींच्या मुलीच्या बाबतीतला। मला 2 आहेत, सई आणि ओवी। तर एकदा काय झालं, माझी पुण्याची बहीण, तिचा छोटा मुलगा 5 त्याला घेऊन आणि तिचे मिस्टर आमच्याकडे कोथरीला आले होते। 4 सुट्ट्या होत्या आणि आम्ही कोल्हापूरला फिरायला गेलो होतो। माझी बहीण, तिचे मिस्टर, तिचा मुलगा, मी आणि माझ्या 2 असे आम्ही 6 फिरायला गेलो होतो कोल्हापूरला। आमचे सर डॉक्टर आले नव्हते, ते त्या दिवशी हॉस्पिटललाच होते, पेशंट होते त्यामुळं। आणि आम्ही अंबाबाईचं दर्शन घेतलं आणि मंदिरातून बाहेर आलो। ॲक्च्युली त्या दिवशी काय झालेलं, सलग 4 सुट्ट्या असल्यामुळं प्रचंड गर्दी होती कोल्हापूरमध्ये। म्हणजे अंबाबाईच्या मंदिरात तर खूप गर्दी होती, अगदी चेंगराचेंगरी व्हावी अशी गर्दी होती। आणि आम्ही दर्शन घेतलं आणि अंबाबाईच्या मंदिरासमोरून एक मार्ग निघतो आणि तो माधवा रोडला जातो। तर त्या रोडवरून आम्ही चालत होतो गर्दीतून, आणि माझ्या एका हातात माझी मोठी मुलगी धरलेली मी, आणि दुसऱ्या हातात छोटी छोटी मुलगी, त्यावेळेस फक्त 2 होती। आणि तिला घेऊन आम्ही असं चालत होतो, तर तिला बाहुली पाहिजे म्हटली म्हणून मी एका दुकानामध्ये थांबले आणि त्या दुकानदाराला विचारलं की दादा ही बाहुली कितीला। विदिन फ्रॅक्शनमध्ये म्हणजे माझ्या हातातून माझ्या मुलगीचा हात सुटला आणि मी वळून बघते तर माझी मुलगी माझ्याजवळ नव्हती। मग मला वाटलं की गर्दीमध्ये थोडंसं धक्काबुक्कीमध्ये ती इकडे तिकडे गेली असेल, म्हणून आम्ही थोडंसं आसपास शोधलं पण ती दिसली नाही। मग मला वाटलं की लहान मुलं कसं दुसऱ्या दुकानात खेळणी बघत बघत पुढे पुढे जातात, मग आम्ही तिथली सगळी दुकानं शोधली पण तिथल्या दुकानात पण नव्हती। म्हणजे बराच लांब परिसर होता तो, तर त्या एरियामध्ये ती आम्हाला कुठेच सापडली नाही। आणि मग मला कळून चुकलं की माझी मुलगी एकतर कोणतरी उचलले नाहीतर हरवले। फक्त 2 मुलगी, तिला तिचं नाव, गाव, पत्ता काहीच सांगता येत नव्हतं। आणि आम्ही 20 शोधत होतो, तिथंच पोलीस चौकी आहे अंबाबाईच्या मंदिरासमोर, तर त्यांना पण आम्ही गेलो आणि आम्ही सांगितलं की सर असं असं माझी 2 मुलगी हरवले। ते पण म्हटले ठीक आहे आम्ही शोधतो। आणि बरोबर 20 आम्हाला ती सापडत नव्हती। आणि 20 तुम्ही इमॅजिन करू शकताय का, आईपासून एक बाळ न कळतीच्या बाजूला झाले तर त्या आईची अवस्था काय होत असेल। आणि सेम सिच्युएशन माहीत झालेली की मी म्हटलं संपलं, आता आपलं आयुष्यच संपलं, आपल्या आयुष्यातली सगळ्यात मोठी वस्तू आता निघून गेले, काय जगण्याचा अर्थच नाही असं वाटायला लागलं। आणि मी खूप रडत होते, माझी बहीण रडत होती, माझी जिजाजी रडत होते, माझी आमच्याबरोबरची जी 2 माझी मोठी मुलगी, माझ्या बहिणीचा लहान मुलगा 5 तो रडत होता, आम्ही खूप रडत होतो आणि ती सापडत नव्हती। आणि माझी सिच्युएशन तर अगदीच वाईट झाली होती। आणि तेवढ्यात तिथं एक म्हणजे दुकान होतं आणि त्या दुकानासमोर एक व्यक्ती आली। म्हणजे त्या व्यक्तीचा चेहरा मी आधी कधीच बघितला नव्हता, खूप गोरीगोरी, उंच, 6 उंच, व्हाईट, एकदम स्वच्छ पांढरा शर्ट, काळी पॅन्ट आणि इनशर्ट केलेला होता त्या व्यक्तीने। आणि ती व्यक्ती मला म्हणत होती की ओ ताई तुम्ही घाबरू नका, इथं अंबाबाईच्या मंदिरासमोरून लहान बाळ कुठेच जात नाही, इथं तसं वाईट काहीच घडत नाही, आईच्या मंदिरासमोर वाईट काहीच घडत नाही, आणि मी दुकानदार आहे, हे माझं दुकान आहे असं म्हणत होता। जणू तो व्यक्ती मला ॲश्युरन्स करत होता की मोठ्या आईच्या समोरून काही वाईट घडणार नाही, आणि कारण माझे मिस्टर बापू भक्त होते। पण मला ते काही विश्वास वाटत नव्हता, मी खूप रडत होते। आणि 20 त्याच व्यक्तीने, जे दुकानदार मी म्हणते, त्यांनीच मला म्हटले की ताई थांबा तुमचं बाळ यायला लागले ते बघा। आणि मी बघितलं तर त्या गर्दीतून इतकी प्रचंड गर्दी, आणि त्या प्रचंड गर्दीला कापत एक 20-25 मुलगा येत होता, अगदी साधा, सिम्पल, सरळ, इनशर्ट वगैरे काही केलं नव्हतं, साधा शर्ट होता प्लेन। आणि त्याच्या काकेत माझं बाळ बसलेलं, माझी ओवी बसली होती 2 ॲक्च्युली लहान मुलं अनोळखी व्यक्तीच्या काकेत बसल्यानंतर तुम्हाला माहिती आहे किती घाबरलेली, किती भेदरलेली अवस्थेत असतात, पण ती एकदम रिलॅक्स होती, खाऊ खात होती, आणि असं वाटत होतं की ती तिच्या दादाच्या किंवा काकाच्याच मांडीवर बसली। आणि तो व्यक्ती घेऊन आला, तो मुलगा घेऊन आला माझ्याकडे, आणि त्यानं अलगद माझं बाळ माझ्या हातात दिलं आणि तो हसत होता, फक्त स्माईल करत होता।
हे स्माईल पण दुसरे संकेत देत होते ते मला नंतर कळले. मी म्हणजे मी इतकी खुश झाले की म्हणजे बाळाला घेतलं आणि मला काही सुचलं नाही. मला माहीत होतं तो मुलगा माझ्यापेक्षा 10-15 वर्षांनी लहान आहे, तरी मी चक्क त्याच्या पायावर डोकं टेकलं आणि म्हटलं की दादा तुला माहीत नाही तू काय केलेस, आज आमच्यासाठी सगळ्यात मोठं गिफ्ट तू आम्हाला रिटर्न केलेस. तो फक्त हसला आणि तसाच गर्दीतून निघून गेला. मी माझ्या बाळाला घेतलं, पटकन आमच्या कारमध्ये येऊन बसले आणि आम्ही घरी आलो. आता इथं सांगायची महत्त्वाची गोष्ट म्हणजे मी बापूंकडे नव्हते, त्यामुळे मी बापू किंवा सुचिदाद्यांचा फोटो नीट बघत नव्हते, पण माझ्या मिस्टरांच्या ओपीडीमध्ये त्यांच्या एक्झॅक्ट पाठीमागे बापू सुचिदादा आणि नंदा यांचा एक फोटो असतो लावलेला, पण मी त्या फोटोकडे पण कधी नीट बघत नव्हते. आणि मग मी सरांकडे आले आणि सांगायला लागले माझ्या मिस्टरांना की अहो माझी ओवी हरवली होती आणि असं असं झालं आणि एक दोन व्यक्ती होते आणि त्यांनी आणून दिलं. मग सर म्हटले बरं झालं, पण ते दोघं कोण होते, त्यांचं नावगाव काय विचारलंस का, कारण त्यांनी आपल्याला एवढं चांगलं हे केलं आहे तर आपण त्यांना भेटूया आणि त्यांचे आभार मानूया, तू आभार पण मानले नाहीस. तर मी म्हटलं अरे मी घाबरले होते आणि त्यामुळे मी त्या दोघांचं पण नाव विचारायचं राहिलं. मग सर म्हटले अगं असं काय, बरं ते दिसायला तरी कसे होते. आणि त्यावेळेस मी असं असं विचार केला की ते म्हटलं दिसायला गोरे गोरे. आणि अशी माझी नजर त्याच क्षणी सरांच्या पाठीमागं असलेल्या बापूंच्या फोटोवर पडली आणि मी अक्षरशः मला लिटरली एकदम चक्कर आली आणि मी खालीच बसले आणि मी म्हटलं अहो ते दोघं असेच होते दिसायला. सर म्हटले ते माझे बापू आणि सुचिदादाच होते. तरी पण मी म्हटलं की कारण माझा अजून तेवढा पण विश्वास बसत नव्हता, तर मी म्हटलं की नाही आपण उद्या जाऊया तिथे मंदिरासमोर आणि त्या दुकानदारांना भेटूया. दुसऱ्या दिवशी आम्ही गेलो आणि जे दुकान हे माझं दुकान आहे म्हणत होते ते दुकानदार, त्याच दुकानात गेलो तर तिथं ते कालचे दुकानदार नव्हते. तिथं जो व्यक्ती होता तो काल दिसणाऱ्या व्यक्तीच्या अगदी अपोजिट दिसणारा व्यक्ती तिथं होता, बनियान लुंगीवर बसलेला साधा दुकानदार होता. आणि मग मला लक्षात आलं की ते सुचित दादाच आणि बापूच होते माझे, म्हणजे आमच्यासाठी तर ते होतेच कारण त्यांनी आम्हाला जे काही दिलं त्यामुळं जर आमच्याकडे ही एवढा पैसा गाडी बंगला असून काहीच उपयोग झाला नसता, जर माझी मुलगी माझ्या आयुष्यातून हरवली असती तर जगता येत नाही सॉरी मरता येत नाही म्हणून जगायचं एवढंच आमचं आयुष्य राहिलं असतं. आणि बापूने आमच्यावर खूप मोठे उपकार केलेत. हरिओम श्रीराम अंबज्ञम.